महाराष्ट्रातील स्कॉलरशिप तयारी आता बदलते आहे. एक ॲप, योग्य कोर्स आणि तुमच्या हातात संपूर्ण डिजिटल प्रिपरेशन सिस्टम. चौथी मराठी, चौथी इंग्लिश, 7वी मराठी, 7वी इंग्लिश किंवा 8वी NMMS. तुमचा योग्य कोर्स एका ॲपमध्ये. सुरुवात अगदी सोपी. SDA इझी ॲक्सेस उघडा, स्टुडंट विभाग निवडा आणि तुमच्या इयत्ता माध्यमासमोरील ओपनवर क्लिक करा. इथे एकच नियम, चुकीचा कोर्स नाही. योग्य इयत्ता आणि योग्य माध्यम निवडा, कारण राईट कोर्स म्हणजे राईट प्रिपरेशन. आता SDA रायझिंग स्कॉलर ॲप उघडा, लॉग इन करा आणि स्टोअर किंवा कोर्सेसमध्ये जाऊन तुमचा कोर्स शोधा. कारण SDA म्हणजे फक्त व्हिडिओज नाहीत, कॉन्सेप्ट लर्निंग, PDFs, प्रॅक्टिस, टेस्ट्स आणि अनालिसिस. तयारीसाठी आवश्यक सगळं एका ठिकाणी. स्कॉलरशिप फक्त इच्छा ठेवून मिळत नाही, तयारीची सिस्टम लागते. आजच SDA रायझिंग स्कॉलर ॲपमध्ये तुमचा कोर्स सुरू करा.